हेलो। Yes, sir. हाँ, Reminder checking. हेलो हेलो। Yes, Hello, sir. sir. हाँ, Yes, sir. Hello, sir. स्क्रीन विजिबल आहे का? हो, हो, sir. sir. हां. आता आपण 6 सेमचं ऑर्गॅनिक केमिस्ट्री स्टार्ट करणार आहोत. तर ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये पहिलं जे युनिट आहे तर ते आहे NMR स्पेक्ट्रोस्कोपी, न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी. ठीक आहे. तर आतापर्यंत जे आपण स्पेक्ट्रोस्कोपीज पाहिल्या आहेत त्या पाहिल्या आहे UV विजिबल स्पेक्ट्रोस्कोपी पाहिला आहे, म्हणजे मागच्या वर्षी वगैरे, आणि IR स्पेक्ट्रोस्कोपी पाहिला आहे. आता आपण यावर्षी न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी पाहणार. पहिले आपण हे डिस्कस करू की स्पेक्ट्रोस्कोपी म्हणजे काय. सपोज वी हॅव प्रिपेअर्ड वन कंपाऊंड, दिस कंपाऊंड दॅट इज मॅटर, or we have synthesized one compound in a laboratory, or we got it from a natural sources. आपण नॅचरल सोर्सेस म्हणून किंवा लॅबोरेटरीमध्ये एखादा कंपाऊंड आपण प्रिपेअर केला अँड वी वॉन्ट टू and we want to detect its structure of this compound. We want to detect the structure of this compound. So to detect or to determine the structure of a particular compound which is prepared or which is synthesized in a laboratory or which is obtained from a natural sources, we have to follow some techniques that is called as spectroscopic techniques. Okay. आता ह्या स्पेक्ट्रोस्कोपिक टेक्निक मध्ये आपण पहिले काय करतो, सुरुवातीला आपण या कंपाऊंडला UV विजिबल लाईट सप्लाय करतो. म्हणजे UV विजिबल कुठून मिळेल आपल्याला? फ्रॉम अ इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम. इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम मध्ये जे UV विजिबल रेडिएशनचा जो रिजन असतो त्या रिजन मधला जर आपण लाईट पास केला या कंपाऊंड मधून किंवा मॅटर मधून तर आपल्याला तिथून काही इन्फॉर्मेशन मिळते. आता या प्रत्येक ज्या स्पेक्ट्रोस्कोपीज आहेत दिलेल्या इथे, UV विजिबल, IR, NMR आणि मास स्पेक्ट्रोस्कोपी, या लिमिटेड इन्फॉर्मेशन देतात कंपाऊंड विषयी. त्या कंपाऊंड मध्ये काय प्रेझेंट आहे, काय नाही आहे याची इन्फॉर्मेशन या स्पेक्ट्रोस्कोपीच्या या अलग अलग टेक्निक्स देतात. बाय कंबायनिंग ऑल दिस इन्फॉर्मेशन वी कॅन फायनली डिटरमाइन द स्ट्रक्चर ऑफ ए गिवन कंपाऊंड. त्या दिलेल्या कंपाऊंडचं आपण स्ट्रक्चर डिटरमाइन करू शकतो किंवा बाय studying all these spectroscopic techniques. So first, if what will happen if we pass the UV visible light through this compound, त्या कंपाऊंड मधून जर आपण UV विजिबल लाईट जर आपण पास केला तर आपल्याला कोणती इन्फॉर्मेशन मिळते? बाय पासिंग द UV विजिबल लाईट थ्रू ए पर्टिक्युलर ऑर्गॅनिक कंपाऊंड देअर इज अ इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन. तिथे इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन होते, म्हणजे इलेक्ट्रॉनचं एका एनर्जी लेवल पासून दुसऱ्या एनर्जी लेवल पर्यंत ट्रान्झिशन होत असतं. तर ड्यू टू दिस ट्रान्झिशन we get this information, that is there sigma to sigma star transition, n to sigma star transition, pi to pi star transition, or n to pi star transition. So this transition or this type of transition, it gives the information about the unsaturation present in a compound. कंपाऊंड मध्ये अनसॅच्युरेशन आहे की नाही याची माहिती आपल्याला UV विजिबल स्पेक्ट्रोस्कोपी मधून मिळते. आता अनसॅच्युरेशन म्हणजे काय? देअर इज अ प्रेझेन्स ऑफ डबल बॉन्ड. डबल बॉन्ड किंवा पाय इलेक्ट्रॉन त्या कंपाऊंड मध्ये आहे की नाही याची माहिती आपल्याला अल्ट्राव्हायोलेट आणि विजिबल स्पेक्ट्रोस्कोपी पासून मिळते. तर सिमिलरली इफ the electronic transition takes place from n to pi star or pi to pi star, समजा आपल्याला pi to pi star ट्रान्झिशन जर मिळत असेल, या टाइपचं ट्रान्झिशन मिळत असेल आणि n to pi star ट्रान्झिशन सुद्धा मिळत असेल, तर वी कॅन से दॅट देअर इज अ कंजुगेशन. कंजुगेशन म्हणजे काय? डबल बॉन्ड, सिंगल बॉन्ड, डबल बॉन्ड, सिंगल बॉन्ड, डबल बॉन्ड, या टाइपची सिस्टीम त्या कंपाऊंड मध्ये प्रेझेंट आहे. ही इन्फॉर्मेशन आपल्याला अल्ट्राव्हायोलेट विजिबल स्पेक्ट्रोस्कोपी पासून मिळते. ठीक आहे. तर अल्ट्राव्हायोलेट अँड विजिबल स्पेक्ट्रोस्कोपी इट गिव्स the electronic transition, and from that electronic transition we can detect whether there is a unsaturation or conjugation present in a compound or not. Then
Second technique is, second type of electron spectroscopy is IR spectroscopy. IR when these IR rays are passed through this compound, जेव्हा आपण IR rays त्या कंपाऊंड मधून पास करतो तर देर इज अ व्हायब्रेशनल ट्रान्झिशन, म्हणजे एका व्हायब्रेशनल एनर्जी पासून दुसऱ्या व्हायब्रेशनल एनर्जी लेवलमध्ये ट्रान्झिशन होते. सो धिस इन्फॉर्मेशन इट गिव्स द इन्फॉर्मेशन अबाउट द विच टाइप ऑफ फंक्शनल ग्रुप इज प्रेझेंट इन अ कंपाऊंड. जो कंपाऊंड आपण तयार केला आहे किंवा नॅचरली मिळवलेला आहे त्या कंपाऊंडचा आपल्याला स्ट्रक्चर डिटरमाइन करायचं आहे. त्याच्यासाठी आपण डिफरंट स्पेक्ट्रोस्कोपिक टेक्निक यूज करून राहिलो आहे. या सगळ्या टेक्निकची स्टडी केल्यानंतर वी विल गेट अ पर्टिक्युलर इन्फॉर्मेशन अबाउट द स्ट्रक्चर ऑफ दॅट कंपाऊंड अँड फ्रॉम दॅट इन्फॉर्मेशन वी कॅन डिड्यूस और वी कॅन राईट द स्ट्रक्चर ऑफ ए कंपाऊंड. तर आयआर स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये काय मिळते आपल्याला, व्हायब्रेशनल ट्रान्झिशन. सो आयआर स्पेक्ट्रोस्कोपी इट गिव्स द इन्फॉर्मेशन अबाउट द फंक्शनल ग्रुप प्रेझेंट इन दॅट पर्टिक्युलर कंपाऊंड. ठीक आहे. तर आयआर स्पेक्ट्रोस्कोपी मधून आपल्याला कोणती माहिती मिळते की त्या कंपाऊंड मध्ये OH ग्रुप आहे का, की NH2 ग्रुप आहे, की C डबल बॉन्ड O ग्रुप आहे, की OH की दुसरा COH ग्रुप आहे. ठीक आहे, की कोणता CN आहे. जो काही फंक्शनल ग्रुप असेल त्या फंक्शनल ग्रुपची माहिती, डबल बॉन्ड आहे का, ट्रिपल बॉन्ड आहे का त्याच्यामध्ये, ही सगळी माहिती फंक्शनल ग्रुपची माहिती आपल्याला आयआर स्पेक्ट्रोस्कोपी पासून मिळते. ठीक आहे. सो it gives the information about the functional group present in a compound like OH, NH2, COH, etc. etc. ठीक है. Then third type of spectroscopy is NMR spectroscopy. When this compound in NMR spectroscopy we use radio waves. Electromagnetic spectrum मध्ये रेडिओ वेव्ह सुद्धा असतात. तर आपण न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये रेडिओ वेव्स आपण यूज करत असतो. तर वेन दिस रेडिओ वेव्स पास थ्रू दिस कंपाऊंड, या कंपाऊंड मधून जेव्हा आपण रेडिओ वेव्स पास करतो तेव्हा देअर इज अ न्यूक्लिअर ट्रान्झिशन. आता यामध्ये इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन होत नाही. कोणतं ट्रान्झिशन होतं रेडिओ वेव्सनी, न्यूक्लिअर ट्रान्झिशन. म्हणजे न्यूक्लियस फ्रॉम लोअर एनर्जी लेवल इट गेट्स ट्रान्झिट टू द हायर एनर्जी लेवल. Okay, so when we pass the radio waves through a particular compound, organic compound, then there is a nuclear transition, and this nuclear transition it gives the information about the environment of hydrogen, that is proton or carbon 13. आता हे न्यूक्लिअर ट्रान्झिशन फक्त त्याच न्यूक्लियसचं होतं, त्याच न्यूक्लियसचं न्यूक्लिअर ट्रान्झिशन होतं ज्यांचा मास नंबर ऑड असतो. आता इथे प्रोटॉन मध्ये पहा मास 1 आहे म्हणजे ऑड नंबर आहे. C13 C12 जर असतं इथे तर इट विल नॉट गिव्ह अ NMR स्पेक्ट्रा. C12 जर असेल तर हा NMR स्पेक्ट्रा देणार नाही. ज्या ॲटमचा ॲटॉमिक मास नंबर हा ऑड असतो फक्त तेच ॲटम आपल्याला न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रा देतो. तर फॉर एक्झाम्पल आपण प्रोटॉन घेतला आणि C13 घेतला तर आपल्याला हे कशाची इन्फॉर्मेशन देत आहे मग न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी. इट गिव्स द इन्फॉर्मेशन अबाउट द एन्व्हायरमेंट ऑफ प्रोटॉन और C13. इफ दिस NMR स्पेक्ट्रोस्कोपी इट इज स्टडीड फॉर प्रोटॉन ओनली, म्हणजे प्रोटॉनसाठी समजा आपण हे स्टडी केली किंवा प्रोटॉनच्या न्यूक्लियस, म्हणजे प्रोटॉन म्हणजे काय, H मास नंबर 1 आणि ॲटॉमिक नंबर सुद्धा 1, याच्यासाठी याची जर आपण स्टडी केली या न्यूक्लिअर मॅग्नेटिक स्पेक्ट्रोस्कोपीनी तर त्यालाच म्हणतो आपण PMR, दॅट इज प्रोटॉन मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी. तर आपल्या सिलेबसमध्ये आपण प्रोटॉन मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी पाहणार आहोत. ठीक आहे. तर याच्यामध्ये काय होतं मग न्यूक्लियसचं ट्रान्झिशन होतं ज्याचा ॲटॉमिक नंबर ऑड असतो, सॉरी मास नंबर ऑड असतो, ॲटॉमिक नंबर ऑड किंवा इवन असतो. असे जे ॲटम्स आहेत त्या ॲटमचे जे न्यूक्लियस आहे त्यांचं ट्रान्झिशन होतं लोअर एनर्जी टू हायर एनर्जी. So there is a nuclear transition and it gives the information about the environment of that particular atom. समजा आपण प्रोटॉन विषयी बोललो तर आपल्याला प्रोटॉनचं एन्व्हायरमेंट कसं आहे, म्हणजे त्याच्या बाजूला कोणते ग्रुप लागलेले आहे, त्याला डायरेक्टली कोणते ग्रुप अटॅच आहे, या विषयीची माहिती आपल्याला NMR स्पेक्ट्रोस्कोपी पासून मिळते. ठीक आहे. तर आपण हे पाहणार आहोत. नंतर हे सगळ्या 3 टेक्निक झाल्यानंतर या 3 टेक्निक्स मधून आपल्याला बरंचसं स्ट्रक्चर त्या कंपाऊंडचं माहीत होऊन जातं. आता त्या कंपाऊंडचं स्ट्रक्चर कन्फर्म करण्यासाठी आपण मास स्पेक्ट्रोस्कोपीचा यूज करतो. आता मास स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये काय करतो आपण, एक्सरेज, हायली एनर्जेटिक रेडिएशन्स दॅट इज एक्सरेज आर पास थ्रू दिस कंपाऊंड. कंपाऊंड मधून जर आपण एक्सरेज किंवा हाय एनर्जी रेडिएशन्स पास केले
तर त्याचं फ्रॅगमेंटेशन होतं. फ्रॅगमेंटेशन होतं म्हणजे काय, अलग अलग त्याचे अलग अलग बॉन्ड्स जे आहेत ते ब्रेक होतात आणि आपल्याला अलग अलग फ्रॅगमेंट्स मिळतात त्या कंपाऊंडचे. ठीक आहे. आता ते फ्रॅगमेंट्स मिळाल्यानंतर ते फ्रॅगमेंट्स आपण योग्य पद्धतीने जोडायचे या इन्फॉर्मेशनच्या आधारे. UV विजिबल, IR आणि NMR यांच्या आधारे आपण ते योग्य पद्धतीने जोडायचे, सो दॅट वी गेट अ कन्फर्म स्ट्रक्चर ऑफ ए गिव्हन कंपाऊंड. ठीक आहे. तर आपल्याला शेवटी त्या कंपाऊंडचं कन्फर्म स्ट्रक्चर कसं असायला पाहिजे ते आपल्याला मिळते. सो दीज आर द टाइप्स ऑफ टेक्निक, स्पेक्ट्रोस्कोपिक टेक्निक्स by which we can find out the structure of a organic compound, structure of an organic compound which is prepared in a laboratory or naturally obtained compound. ठीक आहे. तर या सगळ्या टेक्निक्सनी आपण ह्या गोष्टी आपण या पाहू शकतो. ठीक आहे. तर तुम्ही हे जे मी सांगितलं हे जस्ट इंट्रोडक्शन होतं. आता आपण NMR स्पेक्ट्रोस्कोपी काय आहे ते स्टार्ट करणार. Introduction. Nuclear magnetic resonance spectroscopy, it is a technique which is based on the absorption of electromagnetic radiations in radio frequency region. मी तुम्हाला सांगितलं होतं की न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स असतात ते कोणते असतात, रेडिओ फ्रिक्वेन्सी रिजन मध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स असतात. ठीक आहे. आता प्रोटॉन न्यूक्लिअर मॅग्नेटिक, आपण याच्यामध्ये पर्टिक्युलरली प्रोटॉन न्यूक्लिअर मॅग्नेटिक स्पेक्ट्रोस्कोपी पाहणार आहोत. म्हणजेच आपण कशाचं एन्व्हायरमेंट पाहणार आहोत, फक्त प्रोटॉनचं. प्रोटॉन म्हणजे H, त्याचा ॲटॉमिक नंबर 1 आणि त्याचा मास नंबर 1. प्रोटॉन न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी इज वन ऑफ द मोस्ट पॉवरफुल टूल फॉर द इल्युसिडेटिंग द नंबर ऑफ हायड्रोजन. हायड्रोजनचं एन्व्हायरमेंट आपल्याला याच्यापासून मिळतं. और प्रोटॉन इन अ कंपाऊंड, एक प्रोटॉन किती आहे आणि त्याचं एन्व्हायरमेंट कसं आहे, म्हणजे त्याला कोणते ग्रुप अटॅच आहे, कोणते ग्रुप नाही आहे. ओके. आणि किती प्रोटॉन आहे, पर्टिक्युलर एखादा कार्बन आहे तर कार्बनला किती प्रोटॉन लागलेले आहे, याची सगळी माहिती आपल्याला प्रोटॉन न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये मिळते. ठीक आहे. समजा आपण हीच स्पेक्ट्रोस्कोपी C13 साठी पाहिली असते तर त्याचं नाव काय असतं, C13 न्यूक्लिअर मॅग्नेटिक स्पेक्ट्रोस्कोपी. आपण पण पाहून काय राहिलं आहे सिलेबसमध्ये आता, प्रोटॉन न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी. म्हणजे आपण प्रोटॉनचं जे एन्व्हायरमेंट आहे ते एन्व्हायरमेंटची स्टडी आपण याच्यामध्ये करणार आहोत. इट इज युज्ड टू स्टडी अ वाईड व्हेरायटी ऑफ न्यूक्लिया. मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या न्यूक्लियाचे मास नंबर ऑड आहे, सगळ्याचे ऑड मास नंबर आहे. नायट्रोजनचा 15 घेतला, हे जे आयसोटोप्स आहे या आयसोटोप्समध्येच फक्त आपल्याला न्यूक्लिअर मॅग्नेटिक स्पेक्ट्रोस्कोपी स्टडी करता येते. ज्याचा मास नंबर इवन आहे ते न्यूक्लियाय, दॅट न्यूक्लियाय वी कॅनॉट स्टडी अंडर न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी. सो तर न्यूक्लिअर मॅग्नेटिक स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये पहा, स्पिन क्वांटम नंबर I is related to the atomic number and mass number of a compound. आता समजा I ची व्हॅल्यू हाफ इंटिजर असेल. I ची व्हॅल्यू हाफ इंटिजर केव्हा असते, जेव्हा ॲटॉमिक रेडाय, ॲटॉमिक मास ऑड असते. ॲटॉमिक मास जेव्हा ऑड असते तेव्हा I हा जो स्पिन क्वांटम नंबर आहे हा हाफ इंटिजर असतो. ठीक आहे. हा हाफ इंटिजर असतो. मग ॲटॉमिक नंबर इवन असू द्या किंवा ऑड असू द्या, atomic number it may be even or odd, but there should be a mass number odd. mass number जेव्हा ऑड असतो किंवा atomic mass जेव्हा ऑड असतं, then and then only दोच न्यूक्लियाय, ते न्यूक्लियाय NMR ऍक्टिव्ह असतात. अदर न्यूक्लियाय आर NMR इनॅक्टिव्ह. ठीक आहे. समजा आय ची व्हॅल्यू का बरं इनॅक्टिव्ह असते, कारण ॲटॉमिक मास किंवा मास नंबर ज्याचा मास नंबर इव्हन असतो त्यांचं आय व्हॅल्यू जी आहे ती 0 असते. अँड देअरफॉर जसं C12 त्याची ॲटॉमिक हे जे आहे मास नंबर हा 12 आहे. ड्युटेरियम मध्ये हायड्रोजन असतो, त्याचा ॲटॉमिक नंबर 1 असतो पण मास नंबर 2 असतो, त्यामुळे ड्युटेरियम इज ऑल्सो NMR इनॅक्टिव्ह. तर ज्या एलिमेंटचा ऑड ॲटॉमिक मास किंवा मास नंबर हा ऑड असतो, ओनली दोज न्यूक्लियाय विल शो NMR स्पेक्ट्रा. ओके. आता हे NMR स्पेक्ट्रा आहे काय, याचं प्रिन्सिपल पाहू आपण. न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी हे आहे काय याच्याविषयी आपण माहिती. ऍक्च्युली धिस टेक्निक वॉज फर्स्ट फाइंड आउट
by the scientist E.M. Purcell and Felix Bloch. Felix Bloch and E.M. Purcell, they discovered this nuclear magnetic resonance spectroscopy. In short, it is called as NMR. Here we study the nuclei whose atomic number is whose atomic mass or mass number is odd. जसं प्रोटॉन आहे, समजा ही स्पेक्ट्रोस्कोपी आपण प्रोटॉनसाठी लावली तर याला म्हणतो आपण पीएमआर स्पेक्ट्रम. हिअर द आय व्हॅल्यू स्पिन क्वांटम नंबर इज हाफ और हाफ इंटिजर 3/2 5/2 असे असते. फॉर प्रोटॉनसाठी जी आय व्हॅल्यू आहे ती हाफ असते. ओके, C13 साठी जी आय व्हॅल्यू आहे ती 3/2 असते. तर यामध्ये आपण जेव्हा न्यूक्लिअर मॅग्नेटिक स्पेक्ट्रोस्कोपी जेव्हा प्रोटॉनसाठी अप्लाय करतो तेव्हा दॅट स्पेक्ट्रोस्कोपी इज कॉल्ड ॲज PMR स्पेक्ट्रोस्कोपी. ओके, म्हणजे प्रोटॉन मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी. आता त्याचा कन्सेप्ट काय आहे ते पाहू आपण. व्हेन वी नो दॅट न्यूक्लियस इज अ चार्ज बॉडी. चार्ज बॉडी म्हणजे इट हॅज अ प्रोटॉन अँड प्रोटॉन इज अ पॉझिटिव्हली चार्ज. आता प्रोटॉन म्हणजे जे हायड्रोजन असतो, हायड्रोजनमध्ये एकच प्रोटॉन असतो म्हणून त्याला आपण प्रोटॉन म्हणतो. तर प्रोटॉन जो आहे तो पॉझिटिव्हली चार्ज असतो. ओके, अँड व्हेन दिस पॉझिटिव्ह चार्ज बॉडी मूव्स और स्पिन्स, देन इट डेव्हलप्स अ मॅग्नेटिक फील्ड. जेव्हा चार्ज बॉडी मूव्ह होते किंवा स्पिन होते तेव्हा इट डेव्हलप्स अ मॅग्नेटिक फील्ड. द मॅग्नेटिक मोमेंट इज अलॉंग द ॲक्सिस ऑफ दिस स्पिनिंग. स्पिनिंगचा ॲक्सिस कोणता हे आहे. तर मॅग्नेटिक मोमेंट जो डेव्हलप होते तो मॅग्नेटिक मोमेंट कोणत्या डायरेक्शननी होतो, या ॲक्सिसच्या डायरेक्शननी मॅग्नेटिक मोमेंट डेव्हलप होतो. आता हे न्यूक्लियस आहे विच इज पॉझिटिव्हली चार्ज. इट इज फिरून राहिला आहे. इट इज स्पिनिंग अराउंड दिस पर्टिक्युलर ॲक्सिस. देअरफोर इट ॲक्ट्स ॲज अ टायनी बार मॅग्नेट. म्हणून हा मॅग्नेट सारखा बिहेव करतो. ओके, कोणतीही चार्ज बॉडी जेव्हा मूव्ह होते तेव्हा इट डेव्हलप्स इलेक्ट्रिक फील्ड ॲज वेल ॲज मॅग्नेटिक फील्ड. तर आपल्याला मॅग्नेटिक फील्डचं काम आहे म्हणून इट डेव्हलप्स अ मॅग्नेटिक फील्ड हुज मॅग्नेटिक मोमेंट इज अलॉंग द ॲक्सिस ऑफ स्पिनिंग. या स्पिनिंगच्या ॲक्सिसच्या अलॉंग मॅग्नेटिक मोमेंट डेव्हलप झालेला. म्हणजेच काय, हा जो स्पिनिंग न्यूक्लियस आहे इट विल ॲक्ट ॲज अ टायनी बार मॅग्नेट म्हणून ॲक्ट होतो. आता जेव्हा हा न्यूक्लियस आपण मॅग्नेटिक फील्डमध्ये ठेवतो, व्हेन दिस स्पिनिंग न्यूक्लियस इज पुट इन अन एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड. ठीक आहे, मी त्याची स्वतःची तर मॅग्नेटिक फील्ड डेव्हलप केलीच त्याने स्पिन होऊन त्या न्यूक्लियसने. पण त्या न्यूक्लियस जेव्हा आपण एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्डमध्ये ठेवतो, एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड म्हणजे काय, त्याचा साऊथ पोल असेल, नॉर्थ पोल असेल, त्या पद्धतीने त्याच्यामध्ये आपण तेव्हा हा न्यूक्लियस जेव्हा ठेवतो तेव्हा विथ धिस स्पिनिंग मोशन, या स्पिनिंग मोशन सोबत इट हॅज अ अनदर मोशन, दुसरं मोशन असते. याला दोन टाईपचे मोशन हा बिहेव करतो. इट एक्झिबिट टू टाइप्स ऑफ मोशन. वन इज स्पिनिंग मोशन, एक तर हा स्वतःभोवती फिरतो, अँड ॲट द सेम टाइम इट हॅज अ प्रिसेशनल मोशन. आता हे प्रिसेशनल मोशन म्हणजे कोणतं मोशन, आपण जो टॉप म्हणजे भोवरा पाहतो तर भोवरा शेवटी पडायच्या वेळेस जो फिरतो असा, तर त्या पद्धतीनेचं जे मोशन असतं त्याला आपण प्रिसेशनल मोशन म्हणतो. जे भोवऱ्याचं जे मोशन आहे त्या मोशनला आपण प्रिसेशनल मोशन म्हणतो. सो इन द प्रेझेन्स ऑफ एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्डच्या प्रेझेन्समध्ये हा जो स्पिनिंग न्यूक्लियस आहे इट विल एक्झिबिट टू टाइप्स ऑफ मोशन. एक तर तो स्वतःभोवती फिरतो त्याला म्हणतो आपण स्पिनिंग मोशन, आणि दुसरं इट हॅज अ प्रिसेशनल मोशन म्हणजे भोवऱ्यासारखा तो फिरतो. सो दिस इज द प्रिसेशनल मोशन अँड इट इज कॉल्ड ॲज प्रिसेशनल ऑर्बिट. हे जे मोशन याच्यामधून फिरून राहिला आहे तो भोवऱ्यासारखा, हे जे ऑर्बिट आहे याला म्हणतो आपण प्रिसेशनल ऑर्बिट. ओके, हे केव्हा होतं, इन प्रेझेन्स ऑफ एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड. आता हे जे प्रिसेशनल ऑर्बिट आहे या प्रिसेशनल मोशनची जे फ्रिक्वेन्सी आहे ती फ्रिक्वेन्सी जेव्हा आपण त्याच्यावर रेडिओ वेव्स टाकतो, रेडिओ वेव्सच्या फ्रिक्वेन्सीशी जेव्हा मॅच होईल, व्हेन द प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी ऑफ धिस न्यूक्लियसची जे प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी आहे ती प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी जेव्हा आपण जे रेडिओ वेव्स त्याच्यावर सोडून राहिलो आहे त्याच्या फ्रिक्वेन्सीशी जेव्हा मॅच होतील तेव्हा इन दॅट केस दोज रेडिओ वेव्स विल बी ॲब्सॉर्ब बाय द न्यूक्लियस. ते रेडिओ वेव्स न्यूक्लियस ॲब्सॉर्ब करेल, दुसरे रेडिओ वेव्स ॲब्सॉर्ब करणार नाही.
कोणते रेडिओ वेव्स ऍब्सॉर्ब करेल? व्हेन द प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी ऑफ द न्यूक्लियस मॅचेस विथ द फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिओ वेव्स, देन द रेडिओ वेव्स विल बी ऍब्सॉर्ब. ते रेडिओ वेव्स ते न्यूक्लियस ऍब्सॉर्ब करते. आता ऍब्सॉर्ब केल्यानंतर काय होते? ऍब्सॉर्ब केल्यानंतर धिस न्यूक्लियाय विल गेट एक्साइटेड म्हणजे वरच्या हायर एनर्जी लेवलच्या स्टेटमध्ये तो जातो. ठीक आहे. सो दिस इज द बेसिक प्रिन्सिपल ऑफ दिस न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी. ठीक आहे. सांगितलं तुम्हाला की स्पायनिंग न्यूक्लियस जो आहे विच हॅज अ पॉझिटिव्ह चार्ज, ज्याचा आय व्हॅल्यू म्हणजे स्पिन क्वांटम नंबर हाफ असतो, तो जेव्हा फिरतो, स्पिन होतो, तेव्हा चार्ज बॉडी असल्यामुळे मॅग्नेटिक फील्ड डेव्हलप करतो. म्हणजेच इट विल ऍक्ट ॲज अ टायनी बार मॅग्नेट इन प्रेझेन्स ऑफ एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड. इट हॅज अ टू टाइप्स ऑफ मोशन, एक तर स्पिनिंग मोशन अँड दुसरं प्रिसेशनल मोशन. प्रिसेशनल मोशन जे असते त्याची जी फ्रिक्वेन्सी असते, ती जे फ्रिक्वेन्सी, व्हेन द फ्रिक्वेन्सी ऑफ प्रिसेशनल मोशन ऑफ दिस न्यूक्लियाय मॅचेस विथ द रेडिओ वेव्ह फ्रिक्वेन्सी, देन इन दॅट केस द रेडिओ वेव्स विल बी ऍब्सॉर्ब. याला म्हणतो मॅचेसलाच आपण दे आर इन रेझोनन्स हा शब्द वापरत असतो. ठीक आहे. म्हणजेच आपण मॅचेस म्हणण्यापेक्षा व्हेन द प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी इज इन रेझोनन्स विथ अ रेडिओ वेव्ह फ्रिक्वेन्सी, then the radio waves will be absorbed by this nuclei, and nuclei will move to the higher energy level or higher energy state. ठीक आहे. तर दिस इज द बेसिक कन्सेप्ट ऑफ द न्यूक्लियर. नाव आता आपण इथे पाहू. हा न्यूक्लियस आहे, म्हणजे न्यूक्लियाय आहे, याला दिस इज अ स्पिनिंग न्यूक्लियस. ओके. इट इज अ स्पिनिंग न्यूक्लियस इन द अब्सेन्स ऑफ एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड. इथे एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड नाही आहे. इन द अब्सेन्स ऑफ एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड आपण जोपर्यंत लावत नाही तोपर्यंत त्याला फक्त एकच टाईपचं मोशन असतो, तो स्पिन होत असतो. अँड इट ऍक्ट्स ॲज अ टायनी बार मॅग्नेट. नाऊ इन प्रेझेन्स ऑफ मॅग्नेटिक फील्ड, जेव्हा आपण याला मॅग्नेटिक फील्ड लावतो तेव्हा दिस मॅग्नेटिक फील्ड विल परफॉर्म अ टू फंक्शन. हे म्हणजे मॅग्नेटिक फील्ड आहे, दोन टाईपचं फंक्शन परफॉर्म करेल. कोणतं? एक तर याची जे एनर्जी लेवल आहे इट विल बी स्प्लिटेड इंटू टू स्टेट्स. ही जी एनर्जी लेवल आहे ही एनर्जी लेवल स्प्लिट करतो, दोन याच्यामध्ये स्प्लिट करतो. एक हायर एनर्जी लेवल मध्ये स्प्लिट करते, ज्याची आय व्हॅल्यू जी आहे ही -12 आहे, आणि लोअर एनर्जी स्टेटमध्ये हे करतो, ज्याची आय व्हॅल्यू आहे +12 आहे. ठीक आहे. म्हणजेच इन द प्रेझेन्स ऑफ एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड त्याची जी एनर्जी लेवल आहे ही दोन भागामध्ये स्प्लिट झाली, एक हायर एनर्जी लेवल आणि दुसरी लोअर एनर्जी लेवल. ठीक आहे. आता लोअर एनर्जी लेवल मध्ये आय ची जी व्हॅल्यू आहे ती आपण +12 ठेवली आहे, आणि हायर एनर्जी मध्ये आय ची जी व्हॅल्यू आहे ती आहे -12. ठीक आहे. आता हे आपलं स्पायनिंग न्यूक्लियस आहे. आता इन प्रेझेन्स ऑफ एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड मी तुम्हाला आताच सांगितलं होतं की त्याला स्पिन मोशन तर असतंच, सोबतच त्याचा प्रिसेशनल मोशन सुद्धा असते. ठीक आहे. प्रिसेशनल मोशन सुद्धा असते. सध्या हा न्यूक्लियस कुठे आहे? लोअर एनर्जी लेवलमध्ये आहे. नाउ व्हेन द रेडिओ वेव्स आर पास्ड थ्रू दिस न्यूक्लियर, जेव्हा या न्यूक्लियसमधून रेडिओ वेव्ह पास होतात तेव्हा व्हेन दिस प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी, जेव्हा ही प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी इट मॅसेस विथ द रेडिओ वेव्ह फ्रिक्वेन्सी, रेडिओ वेव्हची जी फ्रिक्वेन्सी आहे त्या फ्रिक्वेन्सीची जेव्हा हे प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी मॅच होईल तेव्हा काय होईल? दिस रेडिओ वेव्स विल बी ऍब्सॉर्ब बाय दिस न्यूक्लियर अँड द न्यूक्लियर विल मूव्ह टू द हायर एनर्जी लेवल. ठीक आहे. ते जे वेव्ज आहे ते ऍब्सॉर्ब करेल हा न्यूक्लियर, आणि न्यूक्लियर काय करेल? हायर एनर्जी लेवलमध्ये जाईल. ओके. आता हायर एनर्जी लेवलमध्ये गेल्यानंतर या न्यूक्लियरची जी स्पिन आहे ती स्पिन चेंज होऊन जाते, म्हणजे अपोजिट स्पिन होऊन जाते. म्हणजे ही वरती दाखवलेलं आहे मी, हे खाली होऊन जाईल. ठीक आहे. याची जर स्पिन अपवर्ड असेल खाली, तर इथे डाऊनवर्ड होईल. ओके. इट चेंजेस इट्स स्पिन. धिस इज कॉल्ड ॲज, आता यालाच कोणती स्टेट म्हणतात? प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी मॅचेस विथ रेडिओ वेव्ह फ्रिक्वेन्सी. यालाच आपण असं म्हणू शकतो की प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी इज इन रेझोनन्स विथ द रेडिओ वेव्ह फ्रिक्वेन्सी. ठीक आहे. मॅच झाली म्हणजे रेझोनन्समध्ये आहे असं म्हणू. अँड देन दिस न्यूक्लियाय विल मूव्ह टू द हायर एनर्जी लेवल बाय चेंजिंग इट्स स्पिन. त्याची स्पिन चेंज होऊन तो हायर एनर्जी लेवलमध्ये मूव्ह होतो. धिस ट्रान्झिशन ऑफ न्यूक्लियस, हे जे न्यूक्लियसचं ट्रान्झिशन आहे
from lower energy state to higher energy state. It is called as flipping of the nucleus. या केसमध्ये काय म्हणतो असतो त्याला? फ्लिपिंग ऑफ द न्यूक्लियस. फ्लिपिंग ऑफ द न्यूक्लियस का बरं म्हणतो? कारण तो वरती जाऊन त्याची स्पिन चेंज करतो. ठीक आहे. लोअर एनर्जी पासून by absorbing radio waves it moves to higher energy level by changing its spin. This phenomenon is called as flipping of nucleus. ठीक आहे. यालाच आपण काय म्हणतो? फ्लिपिंग ऑफ न्यूक्लियस असं म्हणतो. नाव दिस फ्लिपिंग ऑफ न्यूक्लियस, या हे जे फ्लिपिंग ऑफ न्यूक्लियस आहे, या फ्लिपिंग ऑफ न्यूक्लियस दोन पद्धतीने होतं. म्हणजे दोन पद्धतीने म्हणजे कसं? आता याच्यामध्ये पहा, हे जे स्प्लिटिंगची स्ट्रेंथ आहे, एवढी स्प्लिट झाली आहे. द स्प्लिटिंग इट डिपेंड्स अपॉन द स्ट्रेंथ ऑफ मॅग्नेटिक फील्ड. मॅग्नेटिक फील्ड जितकी जास्त लावू तेवढी हे स्प्लिटिंग जास्त होईल. मॅग्नेटिक फील्ड जेवढी कमी लावू तेवढी हे स्प्लिटिंग कमी होईल. ठीक आहे. म्हणजे हा एनर्जी गॅप जो आहे, हा जो एनर्जी गॅप आहे दोन एनर्जी लेवल मधला, हा एनर्जी गॅप इट डिपेंड्स अपॉन द एक्सटेंट ऑफ स्प्लिटिंग. इट डिपेंड्स अपॉन द स्ट्रेंथ ऑफ मॅग्नेटिक फील्ड. इफ द मॅग्नेटिक फील्ड इज हायर then there will be a larger splitting, and if the magnetic field is lower then there will be a lower splitting. ठीक आहे. हे कशावर डिपेंड राहील? एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्डवर. इफ द मॅग्नेटिक फील्ड इज कॉन्स्टंट, सिमिलरली, आता त्याच वेळेस सिमिलरली द प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी, हे जे प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी जे आहे इट विल ऑल्सो डिपेंड अपॉन द मॅग्नेटिक फील्ड. द डिफरन्स बिटवीन दिस टू एनर्जी लेवल, एनर्जी गॅप जो आहे, it depends upon the external magnetic field. Also the precessional frequency of this nuclei, it also depend on the extent of or strength of magnetic field. जर magnetic field ची strength जास्त असेल तर precessional frequency जास्त असेल. ओके. precessional frequency जी आहे ही external magnetic field च्या strength वर डिपेंड आहे. external magnetic field ची strength जर जास्त असेल तर precessional frequency जास्त राहील. म्हणजेच हायर, जर प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी जास्त असेल तर रेडिओ वेव्हच्या फ्रिक्वेन्सी जास्त, फ्रिक्वेन्सीचा रेडिओ वेव्ह लागेल त्याला ऍब्सॉर्ब व्हायसाठी. जर सिमिलरली द मॅग्नेटिक फील्ड इज लो, जर मॅग्नेटिक फील्ड कमी असेल तर प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी याची कमी राहील. म्हणजेच रेडिओ वेव्हची कमी फ्रिक्वेन्सीचे रेडिओ वेव्ह ऍब्सॉर्ब होते. ठीक आहे. एवढं समजलं? हॅलो. Yes, sir. आता पहा, हा जो एनर्जी गॅप आहे, या दोन एनर्जी स्टेट मधला जो एनर्जी गॅप आहे, दिस एनर्जी गॅप इफ वी कॅन रिप्रेझेंट इट बाय डेल्टा ई. डेल्टा ई नी आपण रिप्रेझेंट करू शकतो. आता या NMR स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये या न्यूक्लियसला आपल्याला ट्रान्झिस्ट करायचं. ट्रान्झिस्ट म्हणजे लोअर एनर्जी टू हायर एनर्जी न्यायचं आहे. तर हे दोन पद्धतीने करता येतं. एक, मॅग्नेटिक फील्ड कॉन्स्टंट ठेवा. मॅग्नेटिक फील्ड जर कॉन्स्टंट ठेवली तर प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट होईल. ओके. मॅग्नेटिक फील्ड कॉन्स्टंट ठेवा, म्हणजे मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ जी आहे ती कॉन्स्टंट ठेवा, म्हणजे प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट राहील. आणि रेडिओ वेव्ह चेंज करा. ठीक आहे. रेडिओ वेव्ह चेंज करा म्हणजे पहिले कमी फ्रिक्वेन्सीचे रेडिओ वेव्ह पास करायचे, मग थोडे थोडे वाढवत वाढवत जायचे. जेव्हा मॅच होईल ते, जे या प्रिसेशनल फ्रिक्वेन्सीशी याची फ्रिक्वेन्सी जेव्हा मॅच होईल तेव्हा ते रेडिओ वेव्ह ऍब्सॉर्ब होतील आणि तो न्यूक्लियस हायर एनर्जी लेवलमध्ये जाईल. एक तर हे मेथड आहे. किंवा रेडिओ वेव्हची फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट ठेवा, रेडिओ वेव्हची फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट ठेवा आणि मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ जी आहे ती चेंज करा. ठीक आहे. म्हणजेच मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ जेव्हा आपण चेंज करतो, मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ जेव्हा आपण चेंज करतो तेव्हा जेव्हा जी फ्रिक्वेन्सी म्हणजे प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी, रेडिओ वेव्हचा आपण कॉन्स्टंट ठेवल्या फ्रिक्वेन्सी, रेडिओ वेव्हची फ्रिक्वेन्सीची जेव्हा मॅच होईल तेव्हा इट विल get excited or this nuclei will go to the higher energy level. पहा, दोन पद्धतीने न्यूक्लियसचं ट्रान्झिशन करता येतं. एक, मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ कॉन्स्टंट ठेवा. मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ कॉन्स्टंट ठेवल्यामुळे काय होईल, याची प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट राहील. ओके. आणि रेडिओ वेव्हची फ्रिक्वेन्सी चेंज करा. ज्या फ्रिक्वेन्सीला, जेव्हा रेडिओ वेव्हची फ्रिक्वेन्सी आपण चेंज करत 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 जेव्हा रेडिओ वेव्हची फ्रिक्वेन्सी या प्रिसेशनल फ्रिक्वेन्सीशी जेव्हा मॅच होईल, म्हणजे जेव्हा रेझोनन्समध्ये येईल, तेव्हा दिस न्यूक्लियस विल गेट एक्सायटेड, विल गेट मूव्ह टू द हायर एनर्जी स्टेट. ओके. किंवा याचं फ्लिपिंग होईल. केव्हा फ्लिपिंग होईल? जेव्हा प्रिसेशनल फ्रिक्वेन्सीशी याची फ्रिक्वेन्सी मॅच होईल तेव्हा. एक तर ही मेथड आहे की मॅग्नेटिक फील्ड कॉन्स्टंट ठेवा. दुसरी एक मेथड आहे की रेडिओ वेव्ह फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट ठेवायची.
रेडिओ वेव्हची फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट ठेवायची आणि मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ ही चेंज करत राहायची. मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ जेव्हा तुम्ही चेंज करत जाल तेव्हा ही प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी चेंज होत जाईल. जेव्हा रेडिओ वेव्हच्या फ्रिक्वेन्सीची जेव्हा ही प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी मॅच होईल, कारण रेडिओ वेव्हची फ्रिक्वेन्सी आपण कॉन्स्टंट ठेवली आहे, रेडिओ वेव्हच्या फ्रिक्वेन्सीची जेव्हा ही फ्रिक्वेन्सी मॅच होईल तेव्हा न्यूक्लियसचं फ्लिपिंग होईल. फ्लिपिंग म्हणजे एक्साइटेड स्टेटमध्ये जाईल तेव्हा. ठीक आहे. त्या दोन पद्धतीमध्ये in this out of these two methods second method is used for the ease. कारण ते सेकंड मेथड सोपी कोणती आहे? रेडिओ वेव्हची फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट ठेवणं हे सोपी आहे, म्हणून आपण या मेथडमध्ये रेडिओ वेव्हची फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट ठेवत असतो आणि चेंज काय करत असतो? मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ. मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ चेंज करत जातो आपण, जेणेकरून प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी चेंज होईल. प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी जेव्हा मॅच होईल याच्या फ्रिक्वेन्सीशी तेव्हा फ्लिपिंग ऑफ न्यूक्लियस टेक्स प्लेस. ओके, त्या केसमध्ये फ्लिपिंग ऑफ न्यूक्लियस होईल. तर in nuclear magnetic resonance spectroscopy we keep radio wave frequency constant and we changes the strength of magnetic field. magnetic field ची स्ट्रेंथ जी आहे ती चेंज करत असतो आणि रेडिओ वेव्ह फ्रिक्वेन्सी आपण कॉन्स्टंट ठेवत असतो. मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ चेंज असल्यामुळे काय होईल? त्याची प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी चेंज होईल. प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी जेव्हा रेडिओ वेव्हच्या फ्रिक्वेन्सीशी मॅच होईल, इन दॅट केस द न्यूक्लियस फ्लिपिंग ऑफ द न्यूक्लियस टेक्स प्लेस. ठीक आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये या तीन गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. रेझोनन्स फ्रिक्वेन्सी, रेडिओ फ्रिक्वेन्सी, then it should be in resonance with magnetic field. Magnetic field, it should be in resonance with the precessional frequency. Okay. तर या प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी मध्ये न्यूक्लिअर प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी. आता पहा, न्यूक्लियसची प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी जी आहे, न्यूक्लियसची प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी इट विल डिपेंड अपॉन द मॅग्नेटिक फील्ड, एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड. म्हणजे हे दोन तर रेझोनन्समध्ये असतातच. जेव्हा हे रेडिओ फ्रिक्वेन्सी सोबत जेव्हा हे रेझोनन्समध्ये येतात, ॲट दॅट टाइम द फ्लिपिंग ऑफ न्यूक्लियस टेक्स प्लेस अँड वी गेट अ NMR स्पेक्ट्रा. ठीक आहे. NMR स्पेक्ट्रा आपल्याला तेव्हा मिळतो जेव्हा प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी मॅचेस विथ द रेडिओ वेव्ह फ्रिक्वेन्सी, वी गेट अ NMR स्पेक्ट्रा. आता फॉर एक्झाम्पल हा कंपाऊंड आहे, आपण आपला एखादा अननोन कंपाऊंड आहे, हा जेव्हा आपण NMR स्पेक्ट्रोमीटर मध्ये टाकला, NMR स्पेक्ट्रोमीटर मध्ये आपण याला जेव्हा स्टडी केलं, तर अ पर्टिक्युलर टाइप ऑफ स्पेक्ट्रम, अ पर्टिक्युलर टाइप ऑफ ग्राफ, दिस ग्राफ इट इज कॉल्ड ॲज स्पेक्ट्रा. या टाइपचा असा स्पेक्ट्रा मिळतो. ठीक आहे. एखादा पर्टिक्युलर कंपाऊंड व्हेन वी स्टडी इन NMR स्पेक्ट्रा वी गेट सच टाइप ऑफ ग्राफ, इट इज कॉल्ड ॲज स्पेक्ट्रम ऑर स्पेक्ट्रा. या टाइपचा आपल्याला स्पेक्ट्रा मिळतो. फ्रॉम दिस स्पेक्ट्रा वी गेट इन्फॉर्मेशन अबाउट द प्रोटॉन और न्यूक्लिआय. कोणती जे न्यूक्लियर, ज्याचे आपण समजा PMR स्टडी केलं तर प्रोटॉनच्या एन्व्हायरमेंट विषयी माहिती मिळेल. C13 जर आपण स्टडी केला तर C13च्या एन्व्हायरमेंट विषयी माहिती मिळेल आपल्याला. ठीक आहे. या पद्धतीचा आपल्याला स्पेक्ट्रा मिळतो. ठीक आहे. दिस इज द मेन प्रिन्सिपल ऑफ न्यूक्लियर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी. आता तुम्ही जेव्हा याची थिअरी वाचाल, बुक्स घेतले का तुम्ही 6 सेमचे? हॅलो, नाही सर. घेत असेल तर घेऊन घ्या, नाही तर मग मी नोट्स म्हणजे हे फोटो काढून PDF मध्ये पाठवा लागेल मला. तर जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा हे तुमच्या लक्षात येईलच, हे कन्सेप्ट सांगितल्यावर. तर याला तुम्ही गेट अ स्पेक्ट्रा और स्पेक्ट्रम. आता हे जे एमिटेड रेडिओ वेव्ह फ्रिक्वेन्सी इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द स्ट्रेंथ ऑफ अप्लाइड मॅग्नेटिक. आता हे जे फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिओ वेव्हची जी फ्रिक्वेन्सी आहे, हे फ्रिक्वेन्सी इट इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द स्ट्रेंथ ऑफ मॅग्नेटिक फील्ड. इथे स्ट्रेंथ ऑफ मॅग्नेटिक फील्ड म्हणजे B0 घेतलाय. गॅमा जो आहे तो मॅग्नेटो गायरिक कॉन्स्टंट और गायरोमॅग्नेटिक कॉन्स्टंट बनला. हा जो गॅमा आहे इट इज अ गायरोमॅग्नेटिक कॉन्स्टंट अँड इट इज अ 2π. आता हे B0 म्हणजे काय? स्ट्रेंथ ऑफ एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड. जी काही एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड आपण लावली त्याची स्ट्रेंथ आहे B0. पहा, म्हणजे जेवढी तुम्ही स्ट्रेंथ जास्त लावाल, एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ जेवढी जास्त लावाल तेवढी प्रिसेशनल फ्रिक्वेन्सी वाढेल, म्हणजे तेवढी रेडिओ वेव्ह फ्रिक्वेन्सी आपल्याला जास्त लागेल. म्हणजेच काय म्हणू आपण, रेडिओ वेव्ह फ्रिक्वेन्सी इट इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द स्ट्रेंथ ऑफ अप्लाइड मॅग्नेटिक फील्ड और एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड. हे लक्षात ठेवायचं नेहमी की रेडिओ वेव्ह फ्रिक्वेन्सी जी आहे इट इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द
टू द स्ट्रेंथ ऑफ एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड. तसंच एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड जेवढी जास्त लावाल तुम्ही तेवढा एनर्जी गॅप जो आहे, दिस एनर्जी गॅप विल इन्क्रीज. ठीक आहे, हे जे स्प्लिटिंग आहे, स्प्लिटिंग इन्क्रीज. किंवा जर एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड जास्त स्ट्रेंथची लावाल तर हे जे स्प्लिटिंगचा जो गॅप आहे तो सुद्धा वाढेल. मी सांगितलं तुम्हाला की मॅग्नेटिक फील्ड जे आहे, एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड हे दोन टाईपचं फंक्शन करतं. एक तर न्यूक्लियसचं प्रिसेशनल मोशन हे एक फंक्शन आहे, आणि दुसरं इट स्प्लिट द एनर्जी लेवल ऑफ दिस न्यूक्लियर इंटू टू पार्ट्स. ठीक आहे, दोन पार्टमध्ये. आता हा जो एनर्जी गॅप आहे, हा एनर्जी गॅप सुद्धा कशावर डिपेंड आहे? एक्सटेंट ऑफ स्प्लिटिंग. इट ऑल्सो डिपेंड ऑन द स्ट्रेंथ ऑफ अप्लाइड मॅग्नेटिक फील्ड. नाउ फायनली वी गेट सच टाईप ऑफ स्पेक्ट्रा. या टाईपचा आपल्याला स्पेक्ट्रा मिळतो, याच्याविषयी आपण नंतर पाहणारच आहोत. तर दिस स्पेक्ट्रा इज कॉल्ड ॲज NMR स्पेक्ट्रा. ओके, तर या स्पेक्ट्रामध्ये काय करत असतो आपण? मॅग्नेटिक फील्ड घेत असतो या डायरेक्शननी, मॅग्नेटिक फील्ड घेतो, आणि इकडे इंटेन्सिटी ऑफ ॲब्सॉर्प्शन घेत असतो. देन हे तर तुम्हाला सांगितलंच मी. आता मेनली NMR स्पेक्ट्रा जो मिळतो, NMR सिग्नल जे मिळतात ते स्टडी करण्यासाठी, NMRचा स्पेक्ट्रम जो स्टडी करतो आपण, त्याच्यासाठी आपल्याला काही बाबी माहीत असणं आवश्यक आहे, काही आस्पेक्ट्स NMRचे माहीत असणे आवश्यक आहे. तर पहिला आस्पेक्ट आहे नंबर ऑफ सिग्नल्स शो हाऊ मेनी डिफरंट काइंड्स ऑफ प्रोटॉन आर प्रेझेंट. म्हणजेच NMR स्पेक्ट्रममध्ये जे काही सिग्नल्स मिळतात, सिग्नल्स म्हणजे जे पीक जे आहे ना, पीक पाहिले आपण, याला म्हणतो आपण पीक, हे याला म्हणतो आपण सिग्नल्स. ओके, सिग्नल्स और पीक, इथे एकच पीक असल्यामुळे मी आपण पीक म्हणू किंवा याला सिग्नल म्हणू. ठीक आहे, काही काही ठिकाणी असे 2-3 असतात त्याच्यामध्ये, त्याला याला पीक, 3 पीक आहे असं म्हणू. पण सिग्नल हा एकच झाला. सिग्नल हा हे सिग्नल्स आहे, NMR सिग्नल. तर NMR सिग्नल जे आहे, द नंबर ऑफ सिग्नल, जितके नंबर ऑफ NMR सिग्नल असतील, ठीक आहे, काय दाखवते ते? हाऊ मेनी डिफरंट काइंड्स ऑफ प्रोटॉन्स आर प्रेझेंट इन ए कंपाऊंड. वेगवेगळ्या प्रकारचे किती नंबर ऑफ प्रोटॉन्स प्रेझेंट आहे त्या कंपाऊंडमध्ये, ते आपल्याला काय सांगतात? म्हणजे ते आपल्याला सिग्नल्स दाखवतात. जितके नंबर ऑफ नॉन इक्विव्हॅलंट प्रोटॉन्स आहेत, तितके नंबर ऑफ आपल्याला सिग्नल्स, NMR सिग्नल्स मिळतात. देन द लोकेशन ऑफ सिग्नल शो हाऊ शिल्डेड और डिशिल्डेड द प्रोटॉन इज. लोकेशन ऑफ सिग्नल म्हणजे, आता ऍक्च्युली जो ग्राफ काढतो आपण, हे समोर समजणारच आहे तुम्हाला. जो ग्राफ काढतोय आपण त्याच्यामध्ये एक TMS म्हणून घेत असतो. TMS म्हणजे टेट्रामिथिल सिलिनचा एक सिग्नल असते, सिलेनचा एक सिग्नल असते. त्याच्यापासून काही जे सिग्नल्स ते दूर असतात, अलग अलग अंतरावर असतात. काही जवळ असतात TMSच्या, काही थोडे दूर असतात. तर त्या सिग्नलचे लोकेशन जे आहे, म्हणजे जवळ आहे की दूर आहे, त्याच्यावरून आपल्याला सांगता येते की तो जो प्रोटॉन आहे, तो प्रोटॉन शिल्डेड प्रोटॉन आहे की डिशिल्डेड प्रोटॉन आहे. ठीक आहे, देअरफॉर द लोकेशन ऑफ सिग्नल्स इट शोज द हाऊ द शिल्डेड और डिशिल्डेड द प्रोटॉन इज. नंतर इंटेन्सिटी ऑफ सिग्नल, सिग्नलची इंटेन्सिटी किती आहे त्याच्यावरून आपल्याला नंबर ऑफ प्रोटॉन्स किती आहे त्या कंपाऊंडमध्ये, ओके, ते काढता येतं. द इंटेन्सिटी ऑफ सिग्नल इट शोज द नंबर ऑफ प्रोटॉन्स ऑफ दॅट टाईप. त्या पर्टिक्युलर टाईपची प्रोटॉनची संख्या किती आहे ते आपल्याला त्याच्या इंटेन्सिटीवरून काढता येतं. देन द सिग्नल स्प्लिटिंग इट शोज द नंबर ऑफ प्रोटॉन्स ऑन ॲडजसंट पॅरामीटर. ॲडजसंट